आज आपण दिवाळी फराळामधील नवीन पदार्थ पाहणार आहोत. तो म्हणजे रव्याचा लाडू. हा लाडू बनवताना आपण पाक बनवलेला नाहीये. बिना पाकाचा हा लाडू आहे आणि हा बनवायला पण खूप सोपा आहे. कारण पाकाचा लाडू आपण ज्यावेळेस बनवतो, तेव्हा पाक चुकण्याची शक्यता असते. लाडू कडक बनतात. तर हे अगदी पेड्यासारखे मऊ लुसलुशीत लाडू कसे बनवायचे, ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार. भाग्यश्रीज कुकिंग चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण लाडू बनवण्यासाठी साहित्य पाहून घेऊयात. तर हे साहित्य मी सर्व वाटीने दाखवलेलं आहे. तर इथे आपण 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर हा अर्धा किलो रवा आहे. तर हा अगदी 0 नंबरचा रवा आहे. जो सर्वात छोटा रवा असतो तो आहे. आता इथे आपण सर्व साहित्य वाटीने दाखवलेलं आहे. कारण त्यामुळे आपले लाडू अगदी परफेक्ट बनतात. अचूक प्रमाण घेतलेलं आहे. या प्रमाणाने जर तुम्ही लाडू बनवले तर लाडू कधीही चुकणार नाहीत. अगदी मऊसूत आपले पेड्यासारखे बनणार. आता इथे आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि आपण अर्धा वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे तूप मी वितळून घेतलेलं आहे. तर हे प्रमाण वापरून आपण अर्धा किलो रव्याचे लाडू परफेक्ट मऊसूत असे बनवू शकतो. आता इथे मी एक जाड कढई घेतलेली आहे. शक्यतो जाड कढई वापरायची. त्यामुळे काय होतं, रवा खाली करपत नाही. जेव्हा आपण परतून घेतो तुपामध्ये, मस्त असा खरपूस भाजला जातो. तर इथे मी 2 वाटी रवा टाकून घेतलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण यामध्ये लगेच तूप टाकून घेणार नाही. साधारण 1 मिनिट आपण मंद आचेवरतीच हा रवा परतवून घेणार आहोत. म्हणजे यामधलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि रवा आपला झटपट असा परतून तयार होतो. तर मस्त मी 1 मिनिट साधारण हे परतून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर आपण जे तूप घेतलेलं आहे अर्धा वाटी, ते एकाच वेळेस न वापरता मी यातलं 3 ते 4 चमचे तूप ठेवलेलं आहे आणि बाकीचं तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे तूप चांगलं रव्याला सर्व लागेल असं मस्त आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपल्याला रवा भाजताना हा कंटिन्युअस हलवावा लागतो, जेणेकरून तो खाली कढईला लागणार नाही किंवा करपणार नाहीत. त्यासाठी आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिट याला सतत हलवत राहायचं. म्हणजे खरपूस असा आपला रवा परतून होतो. तुम्ही पाहू शकता याचा कलर पण थोडा थोडा बदलायला लागलेला आहे. तर मस्त याचा वास सुटलेला आहे, कारण आपण यामध्ये साजूक तूप वापरत आहोत. कुठलाही दिवाळीचा पदार्थ आपण बनवतो, त्याला टाईम लागतो बनवायला. आपल्याला तो आरामामध्ये बनवावा लागतो. अगदी घाई गडबडीमध्ये आपला कुठलाही पदार्थ आपण बनवत नाहीत. आणि हा रवा आपण ज्यावेळेस भाजतो, त्यावेळेस त्याला असंच ठेवून कुठेही जायचं नाहीये. सतत त्याला हलवत राहायचं. त्यामुळे तो खरपूस असा भाजला जातो. इथे पाहू शकता मला थोडंसं कोरडं वाटतंय. त्यामुळे जे तूप होतं, तर त्यातलं मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा हे तूप चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला जर जास्त कोरडं वाटत असेल, तर तुम्ही सर्व तूप यामध्ये टाकू शकता. जे आपण अर्धा वाटी घेतलेलं होतं. तर मला आता ओलसरपणा वाटतोय. त्यामुळे मी जास्त तूप पण वापरत नाहीये. राहिलेलं तूप आपण नंतर पण वापरू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला रवा मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. खमंग असा वास सुटलेला आहे. आणि हा रवा परतलाय का ते चेक करण्यासाठी आपण थोडंसं 2 बोटांच्या मध्ये याला प्रेस करून पाहू शकतो. तर रवा मस्त असा परतलेला आहे. त्याचा कलर पण बदललेला आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे आणि आपण जी 1 वाटी साखर घेतलेली होती, त्याची मी पिठी साखर करून घेतलेली आहे आणि ती सर्व साखर यामध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल, तर यामधली थोडीफार साखर ठेवली तरी चालेल. तर मस्त आपल्याला साखर सर्व रव्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात असू द्या आपण गॅस बंद ठेवलेला आहे. बंद असतानाच आपण व्यवस्थित या साखरेला मिक्स करून घेतलेलं आहे. जितका आपला रवा गरम आहे, त्यामध्येच आपण ही साखर मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यावरून थोडंसं चमच्या साहाय्याने याला सपाट करून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण याला अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण झाकण काढून चेक करूयात. तर एकदा चमच्या साहाय्याने याला मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तुम्हाला जर या लाडूमध्ये विलायची आवडत असेल, तर विलायची पावडर पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथे आपलं सर्व मिश्रण मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे.
तुम्ही ते पाहू शकता. आत्ता सुद्धा आपले लाडू वळले जात आहेत. पण यानंतर आपण एक स्टेप करणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकून घेते. तर थोडं-थोडं करत आपण हे मिश्रण मस्त असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामुळे आपले लाडू जे आहेत ते अगदी पेड्यासारखे मऊसूत असे बनतात. मी सेम कढईमध्ये एका साईडला हे जे फिरवलेले मिश्रण आहे ते सर्व काढून घेते. त्यामुळे आपले जास्त भांडे सुद्धा खराब होणार नाहीयेत. तर व्यवस्थित आपण सर्व हे काढून घेतलेलं आहे. असंच आपल्याला बाकीचं सर्व फिरवून घ्यायचं आहे. तर मी सर्व मिश्रण मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत झालेलं आहे. तुम्हाला वरूनच टेक्स्चर समजत असेल. तर असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता एकदा थोडंसं चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेते. आणि आता आपण जे तूप ठेवलेलं होतं ते थोडंसं तूप मी हाताला लावून हे लाडू वळवून घेते. तर हे लाडू वळताना आपण यामध्ये मनुके किंवा पिस्ताचा वापर करू शकतो. त्यामुळे ते दिसायला पण मस्त दिसतात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मऊसूत आपला लाडू वळून झालेला आहे. तुम्हाला जितका लहान किंवा मोठा लाडू बनवायचा असेल तितका तुम्ही बनवू शकता. असाच मी दुसरा लाडू पण बनवून घेतलेला आहे. अगदी गोल गरगरीत हा लाडू बनलेला आहे. असेच मी बाकीचे लाडू पण बनवून घेतलेले आहेत. तर या अर्धा किलोच्या मापामध्ये आपण साधारण या साइजचे 12 लाडू बनवलेले आहेत. जर तुम्ही पहिल्यांदा सुद्धा रव्याचे लाडू बनवत असाल आणि या वाटीच्या मापाने तुम्ही लाडू बनवले, तर कधीही लाडू तुमचे चुकणार नाहीयेत. अगदी पेढ्यासारखे मऊसूत लाडू बनतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.